नमस्कार मित्रांनो, मराठी लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण रोगप्रतिकार शक्ती वाढवणाऱ्या काढ्याची रेसिपी बघणार आहोत। हा काढा तुम्हाला सर्दी खोकल्यांपासून आराम देईलच, सोबतच आत्ताच्या बऱ्याच साथीच्या आजारांपासून सुद्धा तुमचे रक्षण करेल। चला तर सुरू करूया। हा काढा सकाळी अनुशापोटी किंवा रात्री झोपण्यापूर्वी गरम गरम घशाला शेक लागेल असा करून घ्या। असे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी मराठी लाईव्हला सबस्क्राइब करा। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा। धन्यवाद। जय हिंद, जय महाराष्ट्र।